Hello students, I am Dr. A.B. Patil. In this video lecture, we are going to discuss about the menstrual cycle. In previous lecture, we already discussed about the female reproductive system. In this lecture, we are going to discuss about the menstrual cycle. After the completion of childhood, when the female is enter into the puberty stage, in the puberty stage, there are number of changes which are take place in the female reproductive system, and these changes repeated every 28 or 30 days. And these repetitive changes after 28 to 30 days known as a menstrual cycle. म्हणजे जर आपण बघितलं जी काही फिमेल आहे त्या फिमेलची चाइल्डहुड कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा ती प्युबर्टी स्टेज मध्ये एंटर होणार आहे त्यावेळी तिच्या रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये नंबर ऑफ चेंजेस होतील आणि हे जे काही चेंजेस असणार आहेत ते प्रत्येक 28 दिवसानंतर म्हणजे 28 ते 30 दिवसानंतर परत ते चेंजेस रिपीट होतील. हे जे काही रिपीटेटिव्ह चेंजेस असतील त्याला आपण म्हणतो मेन्स्ट्रुअल सायकल. म्हणजे सायकलिक फॉर्म मध्ये हे चेंजेस परत काय होणार आहे कंटिन्युअसली आपल्याला प्रत्येक 28 दिवसानंतर हे चेंजेस पाहायला मिळतील. and this is known as a menstrual cycle or ovarian cycle. Already we know that when the female fetus is present in the uterus of mother, then the up to 3 months म्हणजे जर आपण बघितलं फिमेल फिटस म्हणजे स्त्री गर्भ जेव्हा तिच्या आईच्या गर्भाशयात असणार आहे तेव्हा पहिल्या 3 महिन्यापर्यंत जे काही या एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट होणार आहे त्यावेळी फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम डेव्हलप झाली असेल आणि त्यावेळी जवळपास 2 मिलियन एवढे तिथं काय फॉर्म होणार आहेत ओगोनिया फॉर्म होतात. आउट ऑफ विच ओनली 1 million remain up to the birth and up to the puberty stage only 40,000 oogonia are present. ते जे काही ओगोनिया असणार आहे त्या ओगोनियाचं कन्व्हर्जन हे प्रिमॉर्डियल फॉलिकल मध्ये झालं असेल. प्रिमॉर्डियल फॉलिकल पासून परत सेकंडरी फॉलिकल फॉर्म होतील आणि या एका सेकंडरी फॉलिकलचं कन्व्हर्जन हे ग्राफियन फॉलिकल मध्ये होणार आहे पर मेन्स्ट्रुअल सायकल. म्हणजे एका कोणत्या तरी एका ओव्हरी मधल्या एका प्रिमॉर्डियल फॉलिकल पासून ग्राफियन फॉलिकल फॉर्म होणार. सो दिस मेन्स्ट्रुअल सायकल म्हणजे आपण जर बघितलं तर हे जे काही रिपीटेटिव्ह चेंजेस आपल्याला पाहायला मिळतात त्याला आपण मेन्स्ट्रुअल सायकल म्हणतो. देन व्हॉट आर द डिफरंट फेजेस ऑफ दिस मेन्स्ट्रुअल सायकल. या मेन्स्ट्रुअल सायकल मध्ये 4 फेजेस आहेत आणि ही मेन्स्ट्रुअल सायकल ही एक नॅचरल प्रोसेस आहे. अँड दिस मेन्स्ट्रुअल सायकल विच इज अंडर द कंट्रोल ऑफ 4 हार्मोन्स. And these are nothing but the estrogen, progesterone, follicle stimulating hormone and leutinizing hormone. These 4 hormones which play very important role in the menstrual cycle. Means this menstrual cycle which is under the control of these hormones. There are 4 phases in the menstrual cycle and these are nothing but the first phase which is the menstrual phase or the bleeding phase. Then the second phase which is known as proliferative phase. Then the third phase which is the ovulation phase and the last phase which is nothing but the secretory phase. First phase याच्यामधली आहे menstrual phase or the bleeding phase. म्हणजे लास्ट मेन्स्ट्रुअल सायकल जी असणार आहे त्या लास्ट मेन्स्ट्रुअल सायकल मध्ये जे काही ओहम रिलीज होणार आहे सेकंडरी oocyte या ग्राफियन फॉलिकल मधून बाहेर पडणार आहे. And this secondary oocyte which reaches up to the ampulla region of the oviduct. Already आपल्याला माहित आहे की फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जे असणार आहे त्याच्यामध्ये पेअर ऑफ ओव्हिडक्ट असतात आणि ओव्हरी मध्ये जेव्हा ग्राफियन फॉलिकल फॉर्म झालं ते ग्राफियन फॉलिकल रप्चर झाल्यानंतर त्याच्यामधून जे सेकंडरी oocyte रिलीज होणार आहे ते oocyte हे ओव्हिडक्ट मध्ये काय होणार आहे ओव्हिडक्ट मधल्या अँप्युला रिजन पर्यंत पोहोचेल आणि जर ते सेकंडरी oocyte ते ओहम फर्टिलाइज नाही झालं तर काय होईल नेक्स्ट मेन्स्ट्रुअल सायकल ही स्टार्ट होणार. आता जर आपण बघितलं जी काय मेन्स्ट्रुअल सायकल असणार आहे मेन्स्ट्रुअल सायकलच्या 1st to 5th डे पर्यंतचा जो पिरियड असतो त्याला आपण म्हणतो मेन्स्ट्रुअल फेज और द ब्लीडिंग फेज. ड्यूरिंग दिस फेज
द एंडोमेट्रियम ब्रेकडाऊन, म्हणजे पहिल्या मेन्स्ट्रुअल सायकल मध्ये जो काही एंडोमेट्रियमचा थिकनेस हा 8 to 10 मिलीमीटर पर्यंत वाढलेला होता, ते एंडोमेट्रियम जे असणार आहे ते ब्रेकडाऊन होईल अँड देअर इज ए डिस्चार्ज ऑफ द एंडोमेट्रियल सेल्स, म्युकस, ब्लड, then the unfertilized this secondary oocyte which is discharged through the vagina during this period. म्हणजे या पिरियड मध्ये जर आपण बघितलं पहिल्या दिवसापासून 5व्या दिवसापर्यंत आपल्याला इथं ब्लिडिंग पाहायला मिळेल आणि त्या 5 days मध्ये पण पहिल्या 3 दिवसामध्ये ब्लिडिंग जास्त असणार आहे, हळूहळू हे ब्लिडिंग कमी होत 5th day ला हे ब्लिडिंग स्टॉप होईल. अँड दिस फेज विच इज नथिंग बट द मेन्स्ट्रुअल फेज और द ब्लिडिंग फेज आपण म्हणतो. हे ब्लिडिंग फेज मध्ये काय होणार आहे तर जे काही एंडोमेट्रियमचा थिकनेस हा वाढलेला होता ते एंडोमेट्रियम काय होईल, ब्रेकडाऊन होईल आणि तिथल्या डॅमेज सेल्स असतील, ब्लड असेल, त्याचबरोबर म्युकस आहे, अनफर्टिलाइज ओहम असेल, हे व्हजायना मधून काय होणार आहे, रिलीज होईल, डिस्चार्ज होईल. सो in this way the endometrium thickness break down and it become thinner up to the 1 millimeter. म्हणजे ते एकदम थिन होणार आहे, त्याचा आता थिकनेस जो असणार आहे तो फक्त 1 मिलीमीटर पर्यंत राहील. So in this way this menstrual phase or the bleeding phase which is up to the 5th days, म्हणजे पहिल्या दिवसापासून 5व्या दिवसापर्यंत ही फेज असणार. During this menstrual phase or the bleeding phase 45 to 100 ml blood is loss. एवढं ब्लड काय होणार आहे, लॉस होईल. देन द नेक्स्ट फेज जे असणार आहे, आता याच्यामध्ये नेक्स्ट फेज जे असणार आहे त्या नेक्स्ट फेजला आपण काय म्हणतो तर प्रॉलिफरेटिव्ह फेज और द फॉलिक्युलर फेज म्हणतो. आता या फेजला आपण पिरियड ऑफ रिजनरेशन ऑफ एंडोमेट्रियम पण म्हणणार आहोत, कारण या पिरियड मध्ये जे काही एंडोमेट्रियम ब्रेकडाऊन झालं होतं ते एंडोमेट्रियमचा थिकनेस परत हळूहळू वाढणार आहे. जे इथं जर आपण बघितलं हे जे थिकनेस इन्क्रीज झाला होता, थिक झालं होतं, ते ब्रेकडाऊन झालं. या 5th days मध्ये ते ब्रेकडाऊन झाल्यामुळे तिथं काय होणार आहे, ब्लड लॉस झालेला आहे. परत हे जे काही आपल्याला नेक्स्ट फेज पाहायला मिळते ती म्हणजे काय असणार आहे, प्रॉलिफरेटिव्ह फेज. आता या प्रॉलिफरेटिव्ह फेज मध्ये जर आपण बघितलं तर प्रॉलिफरेटिव्ह फेज मध्ये जे काही सेकंडरी फॉलिकल्स असतील त्या सेकंडरी फॉलिकलचं कन्व्हर्जन हे ग्राफियन फॉलिकल मध्ये होतं. कारण जेव्हा पहिली फेज सुरू असते, ब्लिडिंग फेज सुरू असते, त्याच वेळी काही प्रिमॉइडल फॉलिकल जे असणार आहेत, दीज प्रिमॉइडल फॉलिकल्स दे आर कन्व्हर्टेड इनटू द सेकंडरी फॉलिकल्स. Means there is a formation of the 8 to 10 secondary follicles. जे इथं आपल्याला माहिती आहे की ऑलरेडी काय असणार आहेत, नंबर ऑफ प्रिमॉइडल फॉलिकल्स या ओव्हरी मध्ये प्रेझेंट असतील, त्याच्यातल्या 8 ते 10 प्रिमॉइडल फॉलिकलचं कन्व्हर्जन सेकंडरी फॉलिकल मध्ये झालेलं आहे जेव्हा ब्लिडिंग स्टेज सुरू आहे त्याच वेळी. आणि त्यानंतर ही प्रॉलिफरेटिव्ह फेज स्टार्ट होते आणि ड्युरिंग दिस प्रॉलिफरेटिव्ह फेज, या प्रॉलिफरेटिव्ह फेज मध्ये काय होणार आहे तर सेकंडरी फॉलिकल्स विच आर कन्व्हर्टेड इनटू द ग्राफियन फॉलिकल. सेकंडरी फॉलिकलचं कन्व्हर्जन टर्शरी फॉलिकल टू ग्राफियन फॉलिकल मध्ये होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये जर आपण बघितलं तर अँड्रम कॅव्हिटी फॉर्म होईल, त्याचबरोबर हे जे काही सेकंडरी oocyte ओहम इथं प्रेझेंट असणार आहे. याच्यामध्ये आपण बघितलं तर जे मिओसिसचे डिव्हिजन असणार आहे, फर्स्ट मिओटिक डिव्हिजन कंप्लीट होईल आणि सेकंड मिओटिक डिव्हिजनच्या मेटाफेज सेकंड मध्ये हे सेकंडरी oocyte अरेस्ट झालेलं असेल. आणि हे जे सेकंडरी oocyte आहे याच्या इथं आपण जर बघितलं या अँड्रम कॅव्हिटी आणि याच्या भोवती आपल्याला फॉलिक्युलर सेल्स पाहायला मिळतात. म्हणजे हे काय फॉर्म होणार आहे तर या सेकंडरी फॉलिकलचं कन्व्हर्जन हे ग्राफियन फॉलिकल मध्ये होणार आहे. अँड ऑल दिस चेंजेस विच आर टेक प्लेस अंडर द कंट्रोल ऑफ एन्झाईम फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन. म्हणजेच काय होईल तर गोनॅडोट्रोपिन रिलीजिंग हार्मोन जे असणार आहे ते गोनॅडोट्रोपिन रिलीजिंग हार्मोन काय करेल, पिट्युटरी ग्लँडला स्टिम्युलेट करणार आहे फॉर द रिलीज ऑफ द फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन. म्हणजे पिट्युटरी ग्लँड मधून हे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन रिलीज होईल
and under the control of this follicle stimulating hormone, this secondary follicle is converted into Graafian follicle. म्हणजे follicle stimulating hormone मुळे काय होईल तर या सेकंडरी फॉलिकलचं कन्वर्जन ग्राफियन फॉलिकल मध्ये होणार. पण जे काही 8 ते 10 सेकंडरी फॉलिकल्स असतील त्यापैकी फक्त एका सेकंडरी फॉलिकलचं कन्वर्जन हे ग्राफियन फॉलिकल मध्ये होतं. बाकीचे जे काही सेकंडरी फॉलिकल्स असणार आहेत, ऑल दिस सेकंडरी फॉलिकल्स दीज आर डिजनरेट. हे सेकंडरी फॉलिकल्स काय होतील, डिजनरेट होतील. अँड दिस प्रॉलिफरेटिव्ह फेज, ही जी काय प्रॉलिफरेटिव्ह फेज असेल, फॉलिक्युलर फेज असेल, ही फेज कधी होणार आहे तर ब्लिडिंग फेज संपल्यानंतर, म्हणजे 6th डे टू 13th डे पर्यंत काय असणार आहे, जो पिरियड असेल त्याला आपण म्हणणार आहोत प्रॉलिफरेटिव्ह फेज. आणि या प्रॉलिफरेटिव्ह फेज मध्ये हे जे काही चेंजेस होणार आहेत ते ओव्हरी मध्ये काय चेंजेस होतील तर सेकंडरी फॉलिकलचं कन्वर्जन ग्राफियन फॉलिकल मध्ये होणार. त्याचबरोबर हे जे काही युट्रस आहे त्या युट्रसच्या एंडोमेट्रियम मध्ये पण चेंजेस होते. मीन्स जे काही युट्रसची एंडोमेट्रियम होती ती ब्रेकडाऊन झाली होती ब्लिडिंग फेज मध्ये. ती ब्रेकडाऊन झालेली, रप्चर झालेलं एंडोमेट्रियम हे परत काय होणार आहे, रिजनरेट होणार. मीन्स during this period there is a regeneration of the endometrium. endometriumचं regeneration होईल and the thickness of endometrium which is increases up to 3 to 5 millimeter. म्हणजे हा एंडोमेट्रियमचा थिकनेस हा 3 ते 5 मिलीमीटर पर्यंत काय होणार, इनक्रीज होणार. And this regeneration of endometrium which is take place under the control of hormone oestrogen. And this estrogen, हे जे काही estrogen असणार आहे, this estrogen hormone which is secreted by the ovary. ovary मध्ये हे हार्मोन सिक्रेट होणार आहे. त्या हार्मोनच्या इफेक्ट खाली काय होणार आहे, या एंडोमेट्रियमचा थिकनेस काय होईल, इनक्रीज होईल. In this way, during the proliferative phase, there are changes in the endometrium of the uterus as well as there are changes in the ओव्हरी. ओव्हरी मध्ये सेकंडरी फॉलिकलचं कन्वर्जन ग्राफियन फॉलिकल मध्ये होईल आणि युट्रस मध्ये एंडोमेट्रियमचा थिकनेस हा इनक्रीज होणार. इन दिस वे दिस proliferative phase which is take place in between the bleeding phase and the ovulation phase. ovulation phase आणि bleeding phase च्या मधली फेज जी असणार आहे तिला आपण proliferative phase. Then the third phase. आता third phase जी असणार आहे which is nothing but the ovulation phase. During this ovulation period or the ovulation there is a sudden increase in the luteinizing hormone. म्हणजे जे काही luteinizing hormone आहे, this luteinizing hormone which is secreted by this pituitary gland. Pituitary gland release this hormone that is luteinizing hormone and there is a sudden increase in the level of luteinizing hormone. आणि जे काही luteinizing hormone ची लेवल सडनली इन्क्रीज झाली आहे त्याचा इफेक्ट हा ग्राफियन फॉलिकल वरती होतो and due to which the Graafian follicle is ruptured and this secondary oocyte is released. हे ग्राफियन फॉलिकल रप्चर होणार आहे आणि सेकंडरी oocyte काय होईल, रिलीज होणार. सेकंडरी oocyte or the ovum which is released from this Graafian follicle and this secondary oocyte which is not fallen in the abdominal cavity, immediately it is catch by the femori of the oviduct. ऑलरेडी आपल्याला माहिती आहे की जे काही ओव्हिडक्ट आहे त्या ओव्हिडक्टच्या इन्फेंडिब्युलमचा जो काही शेवटचा पार्ट असतो तिथं काय असणार आहे, या पद्धतीनं आपण जर बघितलं तर हे फिमरी असतात. आणि हे फिमरी काय करतील, फिंगर लाईक प्रोजेक्शन असणार आहे, ते त्या सेकंडरी oocyteला ओहमला कॅच करणार आणि त्या फिमरीच्या मध्ये एक पोर असेल, दिस इज नथिंग बट द ऑस्टियम. आणि त्या ऑस्टियम मधून हे जे काही सेकंडरी oocyte आहे ते ओव्हिडक्ट मध्ये जाईल, ओव्हिडक्ट मधून ते एम्प्युला रिजन पर्यंत पोहोचणार. फॉर द मुवमेंट ऑफ दिस सेकंडरी oocyte or ovum up to the ampulla region, this oviduct which is internally lined by ciliated epithelium.
याच्यामध्ये काय असणार आहे तर इंटरनली लाइन्ड बाय सिलिएटेड इपिथेलियम असणार. म्हणजे सिलियाचा नंबर हा त्यावेळी इन्क्रीज होईल की ज्यामुळे काय होणार आहे तर ओहम जे असेल ते अँप्युला रिजन पर्यंत पोहोचेल. सो in this way the ovum which is released from the Graafian follicle and it is enter into the oviduct and it reaches up to the ampulla region. त्या ampulla region पर्यंत पोहोचणार आहे. this ovulation, आता हे जे काही ovulation आहे, this ovulation which is take place at the 14th day of the menstrual cycle or in between the 14th day up to the 18th day. म्हणजेच एकतर ते 14व्या दिवशी होणार आहे पण एक्झॅक्टली ते 14व्या दिवशी होईलच असं नाहीये, तर ते पुढं मग पण होऊ शकतं. म्हणजे 2 दिवस आधी किंवा 2-3 दिवस पुढेही होऊ शकतं. एक्झॅक्टली आपण सांगू शकत नाही की ते 14th डेजलाच होणार आहे. सो आफ्टर दिस ओव्ह्युलेशन, आता ओव्ह्युलेशन फेज नंतर जी नेक्स्ट फेज आहे विच इज नथिंग बट द सिक्रिटरी फेज. त्याला आपण काय म्हणणार आहोत सिक्रिटरी फेज और पिरियड ऑफ सिक्रिशन आपण म्हणतो. आता या पिरियड ऑफ सिक्रिशनचं जर आपण डेज बघितले तर कधीपासून ती स्टार्ट होईल. दिस सिक्रिटरी फेज विच इज स्टार्ट फ्रॉम द 15th डे अप टू द 20th डे. आणि या मेन्स्ट्रुअल सायकल मधली सगळ्यात लॉंगेस्ट फेज कुठली आहे तर सिक्रिटरी फेज आहे की जी 15th डेजला स्टार्ट होईल. म्हणजे ओव्ह्युलेशन झाल्यानंतर जी फेज येणार आहे ती सिक्रिटरी फेज असेल आणि ती 28th डे पर्यंत ही सिक्रिटरी फेज असणार नेक्स्ट मेन्स्ट्रुअल सायकल. आता इथं जर आपण बघितलं इन दिस पिरियड ऑफ सिक्रिशन ऑफ ग्लँड्स इन द एंडोमेट्रियम. आता या फेज मध्ये एंडोमेट्रियम मध्ये ज्या काही ग्लँड्स फॉर्म झाल्या त्याच्यामध्ये काही सिक्रिशन फॉर्म होणार आहे. And these secretions which are essential if the ovum is fertilized and to provide the nutrition to this fertilized ovum for during the embryonic development, this nutrition is essential. म्हणजे जर आपण बघितलं तर या सिक्रिटरी फेज मध्ये सुद्धा नंबर ऑफ चेंजेस होणार आहेत आणि ते ओव्हरी मध्ये पण होतील त्याचबरोबर युट्रस मध्ये पण होणार आहे. जर आपण बघितलं तर एंडोमेट्रियमचा थिकनेस जो आहे तो एंडोमेट्रियमचा थिकनेस हा काय होईल इनक्रीज होणार. मीन्स द एंडोमेट्रियम थिकनेस विच इज इनक्रीज अप टू 8 to 10 मिलीमीटर. एंडोमेट्रियमचा थिकनेस इनक्रीज होणार आहे तो 8 to 10 मिलीमीटर पर्यंत इनक्रीज होईल. आता हा एंडोमेट्रियमचा थिकनेस इनक्रीज होणार अँड दिस increase of the endometrium thickness under the control of estrogen hormone. आता हे इस्ट्रोजन हार्मोन जे असणार आहे ते इस्ट्रोजन हार्मोन हे ओव्हरी मध्ये सिक्रेट केलं जाईल. जर आपण बघितलं तर ओव्हरी मध्ये काय झालेलं आहे ओव्ह्युलेशनच्या वेळी ग्राफियन फॉलिकल रप्चर झालं त्याच्यामधून सेकंडरी ओसाइड रिलीज झाले. Then this ruptured Graafian follicle which is converted into corpus luteum. या ruptured Graafian follicle चं कन्वर्जन हे corpus luteum मध्ये होतं and this corpus luteum which act as a endocrine gland. ते endocrine gland म्हणून ऍक्ट होते and this corpus luteum which secrete progesterone hormone. Along with progesterone hormone, it also secrete estrogen and inhibin hormone. म्हणजे हे जे काही कॉर्पस ल्युटियम आहे ते कॉर्पस ल्युटियम 3 हार्मोन सिक्रेट करेल प्रोजेस्टेरॉन, इस्ट्रोजन आणि इनहिबिन. जे इस्ट्रोजन हार्मोन आहे ते इस्ट्रोजन हार्मोन मुळे काय होईल एंडोमेट्रियमचा थिकनेस इनक्रीज होणार 8 to 10 मिलीमीटर पर्यंत थिकनेस इनक्रीज होईल. जे इनहिबिन हार्मोन आहे ते इनहिबिन हार्मोन काय करेल इनहिबिन हार्मोन विच स्टॉप द सिक्रेशन ऑफ फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन. जे काही फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन आहे त्या फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोनचं सिक्रेशन थांबवण्याचं काम इनहिबिशन करण्याचं काम इनहिबिन हार्मोन करेल. अँड प्रोजेस्टेरॉन हार्मोन विच प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल टू मेंटेन द प्रेग्नन्सी. प्रेग्नन्सी मेंटेन करण्यासाठी ह्या प्रोजेस्टेरॉन हार्मोनचा इम्पॉर्टंट रोल असतो. म्हणजे जे काही ओहम सेकंडरी ओसाइड रिलीज झालेला आहे ते अँप्युला रिजन पर्यंत पोहोचलं आणि फर्स्ट 24 आवर्स मध्ये जर ते ओहम हे
फर्टिलाइज झालं. म्हणजे तिथपर्यंत तोपर्यंत काय झाले तर स्पर्म म्हणजे ड्युरिंग दिस जेव्हा ओव्ह्युलेशन झालेलं आहे ड्युरिंग दिस पिरियड if there is a sexual intercourse and the sperm which are reaches up to the ampulla region पर्यंत स्पर्म पोहोचले आणि जर त्या ओहमचं फर्टिलायझेशन झालं then this corpus luteum which play very important role to maintain the pregnancy maintain करण्यासाठी या corpus luteum चा important role आहे कारण corpus luteum which secrete the progesterone hormone up to the first 3 month म्हणजे जोपर्यंत प्लासेंटा फॉर्म होत नाही तोपर्यंत कॉर्पस ल्युटियम मध्ये प्रोजेस्टेरॉन हार्मोन सिक्रेट केलं जाईल आणि हे प्रोजेस्टेरॉन हार्मोन हे प्रेग्नन्सी मेंटेन करण्याचं काम करतं. देन आता इथं जर आपण बघितलं हे प्रोजेस्टेरॉन हार्मोन हे प्रेग्नन्सी मेंटेन करण्याचं काम करेल. इस्ट्रोजन मुळे एंडोमेट्रियमचा थिकनेस इन्क्रीज झालेला आहे. त्याचबरोबर इनिबिनने काय केलेलं आहे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोनचं सिक्रेशन थांबवलं. आता हा जो काही थिकनेस वाढलेला आहे एंडोमेट्रियमचा तिथं नंबर ऑफ ग्लँड्स फॉर्म होणार आहेत. कॅपिलरीचा नंबर इथे इन्क्रीज होईल. त्याचबरोबर ज्या काही म्युकस ग्लँड तिथं फॉर्म होणार आहेत काही न्यूट्रिटिव्ह ग्लँड फॉर्म होतील अँड दिस न्यूट्रिटिव्ह ग्लँड विच सिक्रेट युटेराइन मिल्क बिकॉज इफ दिस ovum is fertilized then this fertilized ovum their implantation which is take place on this endometrium ह्या endometrium वरती त्याचं implantation होणार आहे and implantation तिथं झाल्यामुळे त्याच्या एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट साठी जी न्यूट्रिशन प्रोव्हाइड केली जाते ते या न्यूट्रिटिव्ह ग्लँड मध्ये सिक्रेट केलेल्या युटेराइन मिल्क मधून प्रोव्हाइड केली जाते आणि त्यामुळे हा एंडोमेट्रियमचा थिकनेस काय होणार आहे इन्क्रीज होणार आहे. जर समजा हे ओहम फर्टिलाइज झालं तर ओहम फर्टिलाइज झाल्यामुळे तिथं अजून एक हार्मोन तिथं सिक्रेट केलं जाईल अँड दिस हार्मोन विच इज नथिंग बट द ह्युमन कोरियोनिक गोनॅडोट्रोपिन हार्मोन की जे ह्युमन कोरियोनिक गोनॅडोट्रोपिन हार्मोन जे असणार आहे ते ह्या कॉर्पस ल्युटियमला मेंटेन करणार आहे. कॉर्पस ल्युटियम मध्ये सिक्रेट होणारं प्रोजेस्टेरॉन हार्मोन जे असणार आहे त्याचं सिक्रेशन काय करेल सिक्रेशन होण्यासाठी ते मदत करणार आहे अँड दिस ह्युमन कोरियोनिक गोनॅडोट्रोपिन हार्मोन विच मेंटेन द कॉर्पस ल्युटियम अप टू द 3rd month म्हणजेच प्लासेंटा जोपर्यंत फॉर्म होत नाही तोपर्यंत हे कॉर्पस ल्युटियम मेंटेन करण्यासाठी तिथं ह्युमन कोरियोनिक गोनॅडोट्रोपिन हार्मोन फॉर्म होईल आणि हे ह्युमन कोरियोनिक गोनॅडोट्रोपिन हार्मोन हे युरिन मधून पण रिलीज होणार आहे आणि त्यामुळं जर प्रेग्नन्सी टेस्ट करायची असेल प्रेग्नन्सी टेस्ट करण्यासाठी जर युरिन टेस्ट केली तर त्याच्यामध्ये ह्युमन कोरियोनिक गोनॅडोट्रोपिन हार्मोन प्रेझेंट असतं त्याच्यावरून सुद्धा प्रेग्नन्सी आयडेंटिफाय केली जाते. But if this ovum or the secondary oocyte is not fertilized म्हणजे जर समजा हे ओहम ह्या इथं अँप्युला रिजन पर्यंत पोहोचलंय पण अँप्युला रिजन पर्यंत पोहोचल्यानंतर पहिल्या 24 तासामध्ये जर ह्या स्पर्मचं त्याच्याबरोबर फ्युजन झालं नाही त्या ओहमचं फर्टिलायझेशन झालं नाही तर काय होणार आहे देन अगेन नेक्स्ट मेन्स्ट्रुअल सायकल इज स्टार्ट. नेक्स्ट मेन्स्ट्रुअल सायकल काय होणार आहे स्टार्ट होणार. If the ovum is not fertilized, then this corpus luteum which is converted into corpus albicans. Corpus luteum चं कन्वर्जन कशामध्ये होणार आहे corpus albicans मध्ये होणार आहे आणि तिथं ह्युमन कोरियोनिक गोनॅडोट्रोपिन हार्मोन हे सिक्रेट होणार नाही. There is no secretion of human chorionic gonadotropin hormone and corpus luteum which is converted into कॉर्पस अल्बिकन्स मध्ये होईल. देन आफ्टर 28th डे म्हणजे 28 ते 30 दिवसानंतर परत नेक्स्ट मेन्स्ट्रुअल सायकल स्टार्ट होणार कारण एक हे काय झालेलं नाही फर्टिलाइज झालेलं नाही. देन अगेन द फर्स्ट डे ऑफ द मेन्स्ट्रुअल सायकल दॅट इज द
ब्लिडिंग फेज स्टार्ट होईल, म्हणजेच मेन्स्ट्रुअल फेज स्टार्ट होईल. अँड ड्यू टू द डिक्रीज इन द लेवल ऑफ प्रोजेस्टेरॉन अँड इस्ट्रोजन. कारण का कॉर्पस ल्युटियम हे ब्रेक झालं, त्याचं कन्व्हर्जन कॉर्पस अल्बिकन्स मध्ये झालेलं आहे. इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉनची लेवल कमी झाली आणि प्रोस्टाग्लॅन्डिनच्या इफेक्टमुळे इथं काय होणार आहे, जे एंडोमेट्रियम आहे ते एंडोमेट्रियम ब्रेक होईल आणि जे काही ब्लड असेल, त्यानंतर रप्चर्ड डॅमेज सेल्स असतील, म्युकस असेल, अनफर्टिलाइज ओव्हम विच इज रिलीज थ्रू द वजायना मधून ते रिलीज होणार आहे. देन अगेन दिस ब्लिडिंग फेज अप टू द फिफ्थ डे पर्यंत ही ब्लिडिंग फेज असेल. देन द नेक्स्ट प्रॉलिफरेटिव्ह फेज होईल अप टू द 14th डे ला ओव्ह्युलेशन होईल. देन द नेक्स्ट फेज दॅट इज द सिक्रिटरी फेज होणार आहे. आणि ह्या मेन्स्ट्रुअल सायकल मध्ये जे काही चेंजेस आपल्याला दिसणार आहेत ते चेंजेस ओव्हरी मध्ये आणि युट्रस मध्ये, आपल्याला युट्रसच्या एंडोमेट्रियम मध्ये आपल्याला हे चेंजेस पाहायला मिळतील. अँड ड्युरिंग मेन्स्ट्रुअल सायकल मधल्या पहिल्या फेज मध्ये, ब्लिडिंग फेज मध्ये आपल्याला पाहायला मिळतं देर इज अ सिव्हिअर पेन्स अँड सिव्हिअर विकनेस विच इज ऑब्झर्व्ड इन द वुमन मध्ये आपल्याला काय पाहायला मिळतो, सिव्हिअर विकनेस पाहायला मिळतो. सिव्हिअर ब्लिडिंग असेल, त्याच्यामुळे ब्लिडिंग मुळेच काय येणार आहे, विकनेस येणार आहे. अँड देर इज ऑल्सो पॉसिबिलिटी ऑफ द इन्फेक्शन. देर आर चान्सेस ऑफ द इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. अँड ड्यू टू ऑल दिस रिझन देर इज अ नीड ऑफ द रेस्ट अँड द प्रॉपर हायजीन. म्हणजे आपण जर बघितलं तर काय केलं पाहिजे, ड्यू टू ऑल दिस रिझन देर इज अ नीड ऑफ रेस्ट अलॉंग विथ ए पर्सनल हायजीन. तिथं पर्सनल हायजीन म्हणजे आपण जे काही असणार आहे ती पर्सनल हायजीन मेंटेन केली पाहिजे. ऍज वेल ऍज ड्युरिंग दिस पिरियड मीन्स द मेन्स्ट्रुअल फेजच्या वेळी, ब्लिडिंग फेजच्या वेळी रेस्ट घेणं गरजेचं आहे. कारण का विकनेस येणार आहे, ब्लिडिंग मुळे विकनेस येऊ शकतो. त्याचबरोबर काय असणार आहे तर इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असू शकतात. सो दिस इज ऑल अबाउट द मेन्स्ट्रुअल सायकल. आता या मेन्स्ट्रुअल सायकलशी रिलेटेड आपल्याला काही क्वेश्चन विचारतात. एक तर ही डायग्राम इम्पॉर्टंट आहे. या डायग्राम मधले बरेचसेच पार्ट आपल्याला विचारले जाऊ शकतात. म्हणजे हे जे काही लेबलिंग आहे ते लेबलिंग प्रॉपर आपण लक्षात ठेवले पाहिजे. जे हायपोथॅलॅमस इथं आहे, दिस वन इज द पिट्युटरी ग्लँड आणि ही पिट्युटरी ग्लँड जे हार्मोन सिक्रीट करते ते दोन हार्मोन सिक्रीट करते, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन आणि ल्युटिनायझिंग हार्मोन. त्याचबरोबर इथं आपल्याला हे जे काय असणार आहेत ते प्रिमॉर्डियल फॉलिकल्स मध्ये चेंजेस आपल्याला पाहायला मिळतील. काही प्रिमॉर्डियल फॉलिकलचं कन्व्हर्जन सेकंडरी फॉलिकल मध्ये झालंय, सेकंडरी फॉलिकलचं कन्व्हर्जन ग्राफियन फॉलिकल मध्ये झालेलं आहे. त्याचबरोबर ओव्ह्युलेशन आहे, जेव्हा ग्राफियन फॉलिकल रप्चर होते, सेकंडरी ओसाइट बाहेर पडतं, त्या फेजला आपण ओव्ह्युलेशन म्हणतो. त्याचबरोबर इथं हे जे काही फॉर्म झालेलं आहे रप्चर्ड ग्राफियन फॉलिकल पासून त्याला कॉर्पस ल्युटियम म्हणायचं. जर फर्टिलायझेशन झालं नाही तर कॉर्पस ल्युटियमचं कन्व्हर्जन हे कॉर्पस अल्बिकन्स मध्ये होईल. म्हणजे इथं बरेचसेच तुम्हाला लेबलिंग दिले जाणार नाहीत आणि ते लेबलिंग तुम्ही आयडेंटिफाय करायचे, ते लेबलिंग तुम्हाला द्यावे लागते. म्हणजे ही डायग्राम इम्पॉर्टंट आहे. किंवा हे जे काही पिरियड ऑफ मेन्स्ट्रुएशन आहे, पिरियड ऑफ रिजनरेशन आहे, ओव्ह्युलेशन पिरियड आहे, देन पिरियड ऑफ सिक्रिशन आहे, ह्या पिरियडची नावं सुद्धा आपल्याला विचारली जाऊ शकतात. त्याचबरोबर which hormones control this menstrual cycle किंवा menstrual cycle which is under the control of which hormone, अशा टाईपचा क्वेश्चन पण आपल्याला विचारला जाऊ शकतो. किंवा जे काही रिजनरेशन ऑफ द एंडोमेट्रियम आहे और एंडोमेट्रियम थिकनेस इज इनक्रीज अंडर द कंट्रोल ऑफ डॅश डॅश हार्मोन, तर इस्ट्रोजन असेल. किंवा सेकंडरी फॉलिकल्स आर कन्व्हर्टेड इनटू ग्राफियन फॉलिकल अंडर द कंट्रोल ऑफ हार्मोन, फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन. किंवा ओव्ह्युलेशन जे होणार आहे ते ओव्ह्युलेशन कशामुळे होईल तर सडन इन्क्रीज इन द ल्युटिनायझिंग हार्मोन. तर त्या हार्मोनची नावं आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला असाही क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, देर इज अ नीड ऑफ द रेस्ट अलॉंग विथ पर्सनल हायजीन ड्युरिंग द मेन्स्ट्रुअल फेज आणि गिव्ह रिझन, अशा टाईपचा पण क्वेश्चन याच्यावरती विचारला जाऊ शकतो. सो दिस इज ऑल अबाउट द मेन्स्ट्रुअल सायकल. थँक यू व्हेरी मच.